इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांवरती योग्य उपचार केला जात नाहीये. या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांचे स्वतःचे खासगी दवाखाने असल्याने येथील शासकीय रुग्णालयातील रुग्णांकडे दुर्लक्ष केले जात आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले असून या घाणीच्या दुर्गंधाने रुग्णांसोबत नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. शासकीय उपजिल्हा रुग्णालयातील औषधे खासगी म्हणून मेडिकल मध्ये विकली जात आहेत अशी चर्चा सुरू आहे. शासकीय उपजिल्हा रुग्णालयात फक्त चंदन शिवे डॉक्टर व्यतिरिक्त अन्य कोणतेही डॉक्टर रुग्णालयात उपस्थित राहत नसल्याचे पाहावयास मिळते. एकंदरच या सर्व समस्यांकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देईल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. चार पाच पोस्ट पडले आहेत, त्यामध्ये एक आस्पंड आहे आणि चार डॉक्टर आहेत आणि तीन डॉक्टर आता ते भरले नाहीत. माहिती माझ्याकडून पाहिजे, आमचे मोरे साहेब बोलले तुम्हाला नाही तर आता आपण मेडिकल त्यांच्या हाताखाली काम करतो. मोरे प्रतिनिधी गणेश कांबळेसह आधार न्यूज मुंबई डेक्स. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.